नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयच्यो खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात आज नागपंचमीची परब उमेदीन मनयली. कारवार. आज नागपंचमी. नागपंचमी ही हिंदू धर्मात एक मुख्य परब. ही नागपंचम श्रावण महिन्यात येता. नागपंचमी दिसाक वेगवेगळ्या प्रदेशात त्या गावच्या रीतिरिवाजाप्रमाणे फाटी लागून चलत येयल्या तशाच पद्धतीन करतात. काही जाग्यार नागपंचमी दिसाक जिवंत नागाची पूजा करची प्रथा आसा. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शिर्शी तालुक्यात चिपकी हिंगा जिवंत सर्प हाडन तेका पूजा करची प्रथा आजपर्यंत चालू आसा. चिपकीच्या सर्पमित्र श्री प्रशांत हुलेकाल हेमी गेल्या 30 वर्सांच्यान लोकां भितर सर्पाली जागृती करसाठी खरोखर नाग हाडन पूजा करते आसात. आज सुद्धा तेमी जिवंत नाग हाडन पूजा केल्ली. ग्रामांतल्या लोकांक सुद्धा भिन आसतना त्या नागाक पूजा करून आपली वार्षिक प्रथा पूर्ण करून गेली. कारवारात घराघरात या नागपंचमी दिसाक नागाक दूध ओतून पूजा करची पद्धत आसा. काही जण पिठाचो नाग करतात तर काही जण मातयेच्या नागाची पूजा करतात. तुळशी मुखार ती नागाची मूर्ती दवन तेजे मुखार केळीच्या वायाचे निवणे करून तेजेर केळीच्या पानार पणसाच्या पानाचे द्रोण म्हणल्यार धोणे करून नागाक दूध ओतून बेल फुलपत्री भाताचे लाये घालून त्या नागाच्या मुर्तेक पुजतात. आणि खास हळदी पानाचेर पातोळे म्हळ्यार नेवरी करून तेजो नैवेद्य दाखोवची पद्धत आसा. हे नेवरी करची म्हटल्यार नागपंचमी पयले करनात. नागाक नैवेद्य दाखयले नंतरच्या दिवसात केन्नाय करतात. खास करून ही नेवरी करची पद्धत जाणटेल्या बरोबर ल्हान भुरगीं सुद्धा बसून नेवरी करची कला शिकून घेतले आसात हे अशें दिसून येता. अशे प्रत्येक जाग्यार तेमतेमगेल्या पद्धतीन ही नागपंचमी परत जाता. मागीर त्या दिसाक जमीन खणनात,
भाजी चिरनात यासारखी कसलीच जमीन हालची अशी कसलीच कामं करनात अशी फाटी लागून एक विशिष्ट अशी आशिल्ली पद्धत आजपर्यंत त्या व्याप्तीत करते राहिलात अशी ही नागरपंचम साजरी करतात. कारवार नेहरू युवा केंद्रात मार्फत आझादी का अमृत महोत्सव फिट इंडिया फ्रीडम कार्यक्रमाक चालना. कारवारचे नेहरू युवा केंद्र कारवार आणि जिल्हा कार्यकारी उत्तर कन्नड युवा सबलीकरण नगरसभा कारवार, NCC, NSS, स्काउट अँड गाईड्स कारवार हेमगेल्या सहयोगान आझादी का अमृत महोत्सव फिट इंडिया फ्रीडम धावच्या कार्यक्रमाक मान्य उत्तर कन्नडा जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी राष्ट्रगीतान आणि प्रतिज्ञा करून चालना दिली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवरणात कडल्यान धावत जेल रस्ता मार्गान कोडी भागात काळी नदी गार्डनाकडे पर्यंत वचून परत त्याच मार्गान वापस जिल्हाधिकारी कार्यालयात आवारात येयले. हेतूत NCC, NSS स्पोर्ट्स, स्काउट गाईड्स युवजनान भाग घेयलो. हेमकां सगळ्याक युवजनाक नेहरू युवा केंद्र कारवार हेमचे वतीन टी-शर्ट, कॅप आणि सर्टिफिकेट दिले. हो कार्यक्रम जिल्ह्यात 75 ग्रामात 13 ऑगस्ट ते 20 ऑक्टोबर पर्यंत नेहरू युवा केंद्र कारवार तर्फेन आयोजित करते रावतले. या वेळार नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे, श्री RP नाईक, आयुक्त नगरसभा कारवार यशवंत यादव, जिल्हा युवा अधिकारी नेहरू युवा केंद्र कारवार श्रीमती गायत्री जी, युवा सबलीकरण हेमी हजर आशिल्ले. हो राष्ट्रीय कार्यक्रम प्रसार यशस्वी जावूक सहकार करू जाय म्हण नेहरू युवा केंद्रान कळयला. प्रवाह पिडितान बुडिल्ल्या घरात होम हवनाचे शुद्धीकरण करून वास्तव्याक सुरुवात. कारवार अंकोला गंगावळी न्हंयत प्रवाहान उदकाची पातळी वाडिल्ल्यान बरीच घरां जलावृत जाल्ली. त्या कुटुंबाले सदस्य काळजीत केंद्रात वास्तव्याक रावू लागले. गंगावळी न्हंयच्या देगेर आशिल्ल्या शिरूर, बेळसे, चंदमठ अशे सादारण 10-12 ग्रामात संपूर्ण घरात उदक घुसून बुडिली. 3 दिवसांतर उदकाची पातळी कमी जातरेत काळजी केंद्रांतल्यान घर वचून पळयल्यार काही घरां संपूर्ण कोसळण जमीनदोस्त जाल्ली. काही घरात भितर दिंबर चिखल, झाडाचो पालो, बडी काडी, कुशील पानान घरात रेबो जावन पडिल्लो. उदक कमी जाल तरी अशे परिस्थितीत त्या घरात रावू जायना जावन काही लोक काळजी केंद्रात तर काही लोक संबंधिकाल्या घरात रावू लागले. आता लोक आपापले घर स्वच्छ करून परत त्या घरात वास्तव्य करूक सगळी घाण काढून घर स्वच्छ करून गंगावळी न्हंयचे देगेर आशिल्ल्या बहुतेक घरात ब्राह्मणा कडल्यान होम हवन घालून घरात रावची तयारी करू लागले. कारण असली संकटां परत येवची नाका म्हूण पुजा करून घरात रावू लागलेली उदाहरणां पळोवंक मेळटात. आयुष्यानंदायुरारोग्य श्रेयाभिवृद्ध्यर्थम धर्मार्थकामोक्ष चतुर्विध पुरुषार्थ पूर्णसिद्ध्यर्थम समस्त विषये ओम चत्वारि शृंगात्रयोस्य पादाद्वे शीर्षे सप्तस्तासोऽस्य त्रिधा बुद्धो वृषभोरोरवेति महोदेव मर्त्यागम अवेश ओम स्वाहा अग्नये तन्न मम ओम भूये तन्न मम ओम चत्वारि शृंगात्रयोस्य पादाद्वे शीर्षे सप्तस्तासोऽस्य त्रिधा बुद्धो वृषभोरोरवेति महोदेव मर्त्यागम अवेश ओम जनयन् देवैकः कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं अंकोला बीजेपी महिला मोर्चा तर्फे संत्रस्त 35 कुटुंबाक वैयक्तिक आहार सामग्री किट वितरण केले. अंकोला प्रकृती विकोपान जाल्ल्या आकस्मिक घटनेन त्रासात पडिल्ल्या कुटुंबाक जीवनाची पुढली घडी व्यवस्थित जावसाठी आत्मविश्वासान संकटाक सामना करू जाय असे उद्गार बीजेपी तालुका महिला मोर्चा अध्यक्ष सविता बानावळीकर हेमी काढले. अंकोला तालुक्याच्या शेटगिरी ग्रामपंचायत व्याप्तीच्या प्रवाह पीडित कुर्वे द्वीपाच्या संत्रस्ताक याच बीजेपी महिला मोर्चा वतीन वैयक्तिक आहार सामग्री किट वितरण करून ते उलयताले. सरकाराच्यान प्रवाह पीडिताक मेळचो परिहार बेगी मेळू म्हूण तेमी विनंती केली. बीजेपी OBC राज्य कार्यकारिणी सदस्य श्री राजेंद्र नाईक हेमी सांगले, गरीबाल्या सेवेक पक्ष सदांच सिद्ध आसा. बीजेपी महिला मोर्चान संत्रस्ताक केल्ली मदत पक्षा वतीन तांकां अभिनंदन व्यक्त केले. जीवनात शाश्वत काहीच ना, श्रीमंत क्षणात भिकार जावू शकता, मानवीयता वाटून खावचे गुण परोपकार शाश्वत समाधान दिता असे तेमी म्हणले. नगरसभा उपाध्यक्ष रेखा गांवकर नेतृत्वान महिला सदस्यान वैयक्तिक आर्थिक सहाय्यान होडयेचेर वचून दीप प्रदेशात 35 आहार सामग्री किट संत्रस्ताक वितरण केले. हे काम स्तुतीकर सारखे कार्य असे तेमी म्हणले. या वेळार मोर्चाचे सदस्य हजर आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ
लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक इसर नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.